अकोट तालुक्यातील लखमापूर नागापूर सबस्टेशन अंतर्गत येत असलेल्या बोर्डी रामापूर धारूड येथील वीज पुरवठा गेल्या 8 ते 10 दिवसांपासून वारंवार खंडित होतोय। सध्या शेतकऱ्यांचा रब्बी हंगाम सुरू झाला असून शेतामध्ये गहू हरभरा मका कांदा संत्रा ही पिकं पेरलेली आहेत। गेल्या 5 ते 6 दिवसांपासून दररोज 8 तासांमधून 1-2 तास सुद्धा वीज पुरवठा सुरळीत मिळत नाही। अर्ध्या अर्ध्या तासातून दिवसभर 8 ते 10 वेळा लाईन ओव्हरलोडमुळे ट्रीप होत आहे। यामुळे शेतकरी वर्ग पूर्णपणे त्रस्त झाला आहे। काही लोकांचे पेरलेले गहू हरभरा कांदा मक्याच्या पिकाला पाणी मिळत नसल्याने पिकं सुकत आहेत। यामुळे लाखो रुपये खर्च करून पीक वाया जाण्याची भीती शेतकऱ्यांना वाटत आहे। शेतकऱ्यांचे मुख्य उपजीविकेचे साधन शेती असल्याने शेतकऱ्यांना विद्युत शिवाय दुसरा पर्याय नाही। त्यामुळे शेतकऱ्यांना सुरळीत 8 तास वीज पुरवठा देण्यात यावा। ओव्हरलोडमुळे वारंवार ट्रिप होत असलेली लाईट दुसरीकडून पर्यायी मार्ग काढून सुरळीत करण्यात यावी याकरिता काल रामापूर बोर्डी धारूळ येथील शेतकऱ्यांनी लखमापूर नागापूर येथील सहायक अभियंता चतुरकर यांची भेट घेतली व सुरू असलेल्या लाईटच्या भोंगळ कारभाराबद्दल चर्चा केली आहे। तसेच सहायक अभियंता अकोट आमदार अकोट यांना लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आले। सदर निवेदन देतेवेळी बाळासाहेब गये ज्ञानेश्वर भिल रवींद्र घोरड उपसरपंच राजेश भालतीडक गजानन गावंडे रवींद्र घोरड अजय तिवाने भास्कर मारुटकार देवराव मारुटकार दीपक खीरकर पत्रकार देवानंद खीरकर नेवारे यांच्यासह बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते। MCN न्यूज साठी देवानंद खीरकर अकोट।